इकडे हा रेस्टॉरंट आहे इकडे बाजूलाच आहे. हां. आणि जर तुम्ही इकडे आलात तर सांगा त्यांना शुभांगी कीर्तन चॅनल बघून आलात. ही आपली वेज थाली. आता ह्याच्यात काय काय आहे. नमस्ते सर्वांना. आता इकडे बघा आम्ही घरी जायला रेडी आहे. पॅकिंग झाली आमची. काजल पण रेडी आहे. आता वाजले बघा किती, 12ला 5 कमी. रेडी. आता आपली ट्रेन आहे बरोबर 12:30ची. रेडी. चला ते ती बॅग दे. घेतली. चला येतो आम्ही. बाय बाय. दरवाजा बंद करा. चला आता बदलापूर टू विक्रोली गाडी. चला गेट बंद करा. इकडे आपल्याला रिक्षा कुठे मिळणार. ते बाहेर आता बाहेर गेलं ते येतो. बदलापूरला पण एस्केलेटर बनलेला आहे. जुनी गोष्ट. आता आपण चाललो कुठे. प्लॅटफॉर्म नंबर 1. कोणती ट्रेन आली. CST फास्ट AC. बदलापूर टू CST AC लोकलला. आणि ह्याची तिकीट आपल्याला किती पडली. बदलापूर टू घाटकोपर 105 पर. 210 रुपये दोघांचे ना. कसं वाटतं. एकदम भरपूर पूर्ण थंड आहे पाठचं ते स्टीलचं. पाठी टेकायला वाटतं का. पाठी थंड वाटतंय ना एकदम. काय असं उन्हाळ्यात असं ट्रॅव्हल करणं म्हणजे बोलतात ना वर्थ आहे ना. म्हणून उन्हाळ्यातच ठीक आहे गाडी. हां. आता आम्ही बसलो आहे ना पार्ट आणि हे सर पूर्ण थंड झालं आमचं. 105 रुपये तिकीट एकाच आहे. बदलापूर टू घाटकोपर आणि बदलापूरला ही 12:27ला येते गाडी. त्याची विंडो बघ एवढी मोठी आहे है ना. आणि विंडो क्लोज डोअर क्लोज व्हायच्या आधी एक हॉर्न वाजतोय ना कसला तरी. हां टिक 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 वाजता. हां चालली ट्रेन. इथून दाखवलं. Passengers are requested that they should remain careful during the journey. Please make sure that there is no unrepaired or suspicious object. ही जी सीट ती नरम सीट नाही, ती स्टीलची सीट आहे. थंड होते एकदम सीट ना. आणि वरती बघ. हा कुठचा डीमार्ट. अंबरनाथ बदलापूरच्या मध्ये येतो. अंबरनाथ डीमार्ट म्हणतात ना. नाही. आणि ही ट्रेन एवढी. अंबरनाथ डीमार्ट दुसरा आहे पुढे लागतो. हा बदलापूर अंबरनाथच्या मध्येच आहे. आणि ही ट्रेन एवढी लांब लचक आहे ना तिकडे बघा. एवढी लांब लचक आहे ना की 6-6 डबे जॉईन केले. म्हणजे माणूस चालत सुद्धा आतमध्ये ट्रॅव्हल करू शकतो. आणि समजा तुम्ही ह्या ट्रेनची तिकीट काढली AC ट्रेनची. आता आपले किती घेतले 105 रुपये बरोबर. आणि काही कारणामुळे ही ट्रेन सुटली म्हणजे खाली उतरता गेट बंद झाला आणि गाडी गेली ना तर तुम्ही ह्या ट्रेनचे तिकीटचा जो आहे तिकीट तुम्ही लोकलमध्ये फर्स्ट क्लासमध्ये ट्रॅव्हल करू शकता. म्हणजे ही सुटली असती ना आपल्याला तर पाठच्या जेवढे पण ट्रेन होते ना त्याच्यामध्ये आपण फर्स्ट क्लासमध्ये गेलो असतो. म्हणजे असं नाही तर तसं यूज होतो. पण हीच ट्रेन पाहिजे कारण मस्त वाटतं. कसं वाटतं. मस्त वाटतं ना. कारण की लोकलमध्ये आपल्या नॉर्मल ते AC नाही आणि गरम होतं. आता किती मस्त थंड झालं. या ट्रेनला प्रेफरन्स देणं सगळं हेच की AC आहे म्हणून प्रेफरन्स देतात. पावसात आणि थंडीत तर मला नाही वाटत तुम्ही घुसणार या ट्रेनमध्ये. हा ते काय AC स्लो करतील पण मस्त आहे. एक्सपिरियन्स मस्त आहे एकदम आहे ना. आता काय बोलतेस. प्लॅटफॉर्ममध्ये गर्दी एवढी आहे पण चढणार नाही कोणी. बघा तुम्ही पण किती गर्दी दाखवू. आता बघूया आपण किती माणसं चढतात. तुम्हाला एक रेशिओ दाखवूया की माणसं चढतात किती आहे ना. त्या साईडला गर्दी होती टुवर्ड्स CST टुवर्ड्स कर्जत. त्या गेट उघडतील बघ. किती सेकंडसाठी उघडते बघूया. 12वर चालू झालं. 12 सेकंडवर आहे का कोण. एक माणूस चढलेला आहे. एक माणूस
आवाज ऐकला आवाज 15 सेकंडच गेट उघडा राहतो फक्त. आणि बंद होतं लगेच. 15 सेकंडमध्ये बंद. एक्सपिरियन्स कसा होता एक्सपिरियन्स? खूप मस्त होता. ट्रेनच्या आतमध्ये जाताना पण एक्सप्रेशन चेंज होतात आणि बाहेर येताना पण चेंज होतात. हां. आतमध्ये जाताना वाटतं की वा आणि बाहेर आल्यावर अरे रे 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 रे. मस्त एक्सपिरियन्स होता. आता आम्ही विक्रोली रिक्षामध्ये आहे. आता घरी चाललो आणि काय खाऊ पिऊ घेतलाय की नाही घरी? घेतलाय, लस्सी घेतली. कुठे आहे? घेतलंय का? ताई मम्मी आणि भाईसाठी तिघांसाठी एक एक है ना? हो. 3 आहेत. थांब आपटशील. बसली का व्यवस्थित? आपण आता कुठे चाललो फिरायला आम्ही? फोर्टला काय करायला? थोडं काम आहे डॉक्युमेंटेशनचं. एक्झॅक्ट सांगशील मी कसला? आई सांगितलं. LICच्या ऑफिसमध्ये जायचं आहे ना. हा. पॉलिसी आहे पप्पाची काढलेली, त्याच्यासाठी जायचं आहे. असं आई वडील आपल्या मुलांसाठी पॉलिसी काढतात ना. हा. ते असले नसले तरी ते पॉलिसी येतातच आपले, बरोबर ना? हा. आता आपण जो प्रवास केला ना AC लोकलनी, हा. काजल कसा होता? मस्त होता एकदम. मम्मी तू बसली असती ना, तू बाहेरच नाही आली असती. हा, मम्मी बोलते चला CST पर्यंत म्हणजे जाऊया. माणूस घुसला ना आतमध्ये, हा. एका मिनिटात थंड होऊन जातो. हा. एवढी स्ट्रॉंग AC. आणि आतमध्ये घुसल्यावर असं एक्सप्रेशन चेंज होतो. वा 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 मला तरी बोलायचं ना, फोन करून मी आली असते. काय हवा खायला. मग एक त्याच तास गेलो वेळेला गेलो असतो. असतो हा, आपण गेलो मी असतो. मी काजलला बोललो आता ताईचं आणि असं बाबूचं हे नसतं ना प्रश्न, तर मम्मी आली असते बोललो. आणि आणि- आपण डायरेक्टली बोलवलं असं. हा, आली असती खरं. आणि ट्रेनच्या बाहेर उतरलं ना तर पूर्ण वाफ, असं वाटतं गरम हवा सोडली का. आता कारमधून पण बाहेर निघाला असंच होणार बघ. चलो भाई, थँक्यू. झालं का LICचं सर्व काम? हा, झालं? यायचं आहे ना. इकडे कोण सबस्क्रायबर भेटले का तुला? हा, भेटले ना. हे सर्व बिल्डिंग बघा सर्व कसे आहेत वेगवेगळे ना. हा, मस्त आहे ना. आता मम्मीला काजलला ना एक स्पेशल हॉटेलमध्ये घेऊन चाललोय. जमलात काय? जवळ आला का? अजून राहिला बापरे. अर्ध्या रस्त्यावर मम्मी आणि काजल दमलेली आहे हा, दमले बाबा. म्हणून तर टॅक्सी करावी लागली परत अर्ध्यावर. आपला रस्ता किती आहे? जवळच आहे. खाऊया ना. हे तुला बघून कसं वाटतंय? काय वाटतं इकडे? आता मी ही ट्रेन पकडून चाललो हे विक्रोळीला. ट्रेनचा डब्बा आहे बघा, हा, इकडून दिसेल. त्या ट्रेनच्या डब्याला त्यांनी हॉटेल बनवून टाकलंय. मस्त ना. मग तू आता काय चाय पिणार आहे का इकडे? हा, बघूया आतमध्ये जाऊ. संध्याकाळचे किती वाजले बघ? 6 वाजले. चला जाऊया. चला. इकडे काका पण आहेत उभे. काहीतरी नवीन. बस कसं वाटतंय ट्रेनच्या डब्यात? ट्रेनचा डब्बाच वाटतोय, छान आहे. जे काय मागवायचं ते मागव. काय केलं आहे? पहिले चहा घेतला. इंडियन स्टाईल पी. गरम आहे. चहा कसा पडला आपल्याला? 25 रुपीज. हा, आणि मी ऑर्डर काय केलं माहिती आहे का इकडे? स्पेशल वेज थाली 250 रुपीज आणि चायनीज. स्पेशल नाही चायनीज थाली 400 रुपीज. खाऊन बघूया आपण आहे ना. इकडे जे सर्व करायचं नाही त्यांनी पण तुम्ही कोणता रेसिपी बघितली मम्मीची? मी चिकन बिर्याणीची बघितली. चिकन बिर्याणी ना. Yes.
मला आवडते. मी त्यांना आल्याला सांगितलं ना आपल्या यूट्यूब चॅनल, ते बोलते हां बघितलंय कुठेतरी मम्मीला. ही आपली व्हेज थाली. मम्मीचं पोट भरलं बघून. आवडला का बघूनच? व्हेज थाली. ह्याचं नाव सांगाल का? म्हणजे थालीमध्ये काय काय हां काय काय आहे ते? ही आपली आलू फ्लॉवरची भाजी, हां ही आपली मिक्स व्हेज, हां ही आपली डाळ, ही आपली पनीर बटर मसाला आणि रायता, गुलाबजामुन, बिर्याणी राईस. अरे वा, दिसायला एकदम छान आहे. थँक्यू सो मच. चला मॅडम. चायनीज थाली बघायची कशी आहे. काजलच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. टेम्पटिंगमध्ये हे आणि हे टेम्पटिंग आहे. ते दिसायलाच किती भारी वाटतं बघा तुम्हाला. आता बघा समोरून. हे आणि हे. तरी पण मम्मी एवढी एकटी खाणार नाही. आम्ही तिघं शेअर, आम्ही सर्वात थोडं शेअर करणार आहे. आता सुरुवातच करा. तू सुरुवात कर, पहिली तू सुरुवात कर. तुझी थाली ना तू सुरुवात कर. मी असं सरकवत होती ते बोल. तुला काय आवडलं पहिलं ते? टेस्ट करून बघूया आपण ते. कारण ह्याच्यातली जास्त गाणं खाता माहिती आहे का? आमची नॉनव्हेज थाली येते ना, चायनीज थाली. मग मम्मी त्यातली खाणार नाही. कोणती टेम्पटिंग वाटली? ही वाली ना. मस्त बघ किती रावल्या. मस्त जेवण मस्त आहे. किती रुपयाला पडले? 250 रुपये ना. 250 प्रमाणे एकदम मस्त आहे. म्हणजे महाग नाही वाटत मला. असं तुम्ही पण कधी कधी आपल्या फॅमिलीला असं ना ट्रीट द्या, है ना. मम्मी पप्पांना, भाऊ बहिणींना किंवा आणि बायकोला पण घेऊन या. स्वतः कधी एकटा खायचा नाही. मला ॲक्च्युली यायचंच होतं इकडे, पण मम्मीला आणि ताई बोललो इकडे जेव्हा काम असेल ना तेव्हाच आलो. आमचं मेन काम इकडे काय होतं, LICमध्ये येणं, है ना. LICचं करणं आपलं काम होतं. पप्पाचा खजाना खोलायला. पप्पाने जेवढे पॉलिसी काढले होते तेवढे आपल्याला आले, है ना. चला तर टेस्ट कर. ती बिर्याणी राईस खाऊन बघ ना. आता तू खुश हो. काजल बघ किती खुश होईल आता. खाली बघूनच खुश झाली मॅडम. आता ह्याच्यात काय काय आहे? ह्याच्यात आपले चिकन हक्का नूडल्स आहे, हां चिकन शेजवान फ्राईड राईस, हां आपले चिकन लॉलीपॉप, ही चिकन चिल्ली आहे, ही आपली इडली चिल्ली आहे, हां ही आपली नॉर्मल मंचाव सूप आणि आपली शेजवान चटणी. शेजवान. अरे वा, थँक्यू. चला मॅडम टेस्ट करा. या ना. पहिले स्टार्ट करूया ना. हे तुझा तो आला. तुझ्याकडे आहे का स्टार्टर? तुझ्याकडे पापड आहे ना. आहे ना बघा. स्टार्टरमध्ये पापड आहे. नाही छान आहे, एकदम छान आहे, है ना. गाडी हलत पण नाही आपली. झालं का ट्रेनमधून खाऊन झालं? हे कॅमेराला हे झालं, ब्लर झाला. कसं वाटलं जेवण? मस्त वाटलं, एकदम छान आहे. ट्रेनचा डब्बा आहे पूर्ण बघ. काजल कधी पण एसीचा कंप्रेसर कुठे बघते? वरती किंवा बाजूला असतो ना. मी मगाशी आईला दाखवला. ह्यांचं कुठे बघ ना, खाली. खाली आहे. ते एंट्री आहे आणि असं हे हॉटेल रेस्टॉरंट आहे ना. रेस्टॉरंट मस्त आहे. आपण जी चायनीज थाली खाल्ली ना ती दोघांमध्ये खाऊ शकतो मम्मी. आणि मम्मीची पण बेस्ट थाली, म्हणजे ती 2 थाली मिळून तिघं खाऊ शकतात, आरामात खाऊ शकतात, तरी उरतं. किती? 703 रुपये बिल झाला. 1 बॉटल पाण्याची, 1 कप चहा, व्हेज थाली आणि चायनीज थाली. 250, 400, चहा 25 रुपये, 703 रुपये झाले. मस्त वाटलं ना? अफोर्डेबल आहे. मस्त, म्हणजे एकदम छान वाटला. तुम्हाला पण कसं वाटलं मला सांगा. आणि असे वेगवेगळे रेस्टॉरंट, तुमचे पण रेस्टॉरंट असाल ना तर तुम्ही आम्हाला बोलवू शकता. खाली मेल देतो, तिकडे मेलवर मला कॉन्टॅक्ट करा ना, आम्ही तुमच्या रेस्टॉरंटमध्ये येऊ, है ना. मग पोटभर खाऊ तुमच्याबरोबर. आणि मग मी माणसं विचारतील की हे रेस्टॉरंट आहे कुठे, तर तिकडे बघा. तिकडे काय माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या रस्त्याच्या आतमध्येच आहे ना हे. तिकडे टर्मिनस आहे आणि तिकडे हा रेस्टॉरंट आहे इकडे बाजूलाच आहे. हां. आणि जर तुम्ही इकडे आलात तर सांगा त्यांना शुभांगी कीचं चॅनल बघून आलात, है ना, म्हणजे त्यांना समजेल. आणि दुसरे पण कोण रेस्टॉरंटवाले असेल तर आम्हाला बोलवा. तुमचं पण आम्ही पण येऊ, खाऊ, तुमचा व्हिडिओ बनवू तिकडे, है ना. चला, झाली का शॉपिंग? झाली. काय घेतलं?